नमस्कार, रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण एक इंटरेस्टिंग रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे रव्याचे वडे। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 1.5 चमचा आलं किसून घेतलेलं, 1 छोटा चमचा जिरे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली, अर्धा छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा धने पावडर, 1 मोठा चमचा लाल मिरची पावडर, 1 कांदा बारीक चिरून घेतलेला, कांद्याची हिरवी पात ही नाही वापरली तरी चालेल, ही ऑप्शनल आहे। अर्धा छोटा चमचा बडीशेप नाही वापरले तरी चालेल। 125 ग्राम रवा, बेसन घेतलं आहे थोडं, 2 मीडियम साईजचे बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत, वाटीत रवा घेतलेला आहे, त्यात आता गरम पाणी घालूया। रव्यात पाणी सोक होण्यासाठी आता असंच ठेवून देऊया 15 मिनिटं। 15 मिनिटे झालेली आहे। रवा पाण्यात चांगला सोक झाला आहे। जेवढा आपण रवा घेतला तेवढाच पाणी वापरलेलं आहे, समान प्रमाणात। यात आता बाकीचे साहित्य मिक्स करूया। यात बटाटा ग्रेट करून घेतलेला आहे, तो घालूया। कांद्याची हिरवी पात, कोथिंबीर, आलं, जिरे, बडीशेप, हळद, मिरची पावडर, धने पावडर, 2 चमचे बेसन, मोठे चमचे बेसन घेतलेले आहे, चवीनुसार मीठ। सर्व साहित्य एकजीव करूया। एकदम व्यवस्थित मिक्स करायचं आहे हे सगळं। सगळं साहित्य मिक्स करून झालेलं आहे। आता यात 1 मोठा चमचा बेसन घालूया, परत मिक्स करूया। हाताला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि याला आता कटलेटचा आकार देऊया। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला आकार देऊ शकता। हे बघा, मी आता बाकीचे पण करून घेते। तेल छान तापलेलं आहे। आता मीडियम गॅसवर हे फ्राय करून घेऊया। आता हे दोन्ही पण साइडून आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे। वड्याने या बाजून फ्राय होऊन जवळजवळ 3 मिनिटे झालेली आहे। परतून घेऊया। हे रव्याचे वडे असल्या कारणाने एकदम क्रिस्पी होतात। दुसऱ्या बाजूने पण छान फ्राय करून घेऊया। दुसऱ्या साइडून पण जवळजवळ 4 मिनिटे झाले आहे। हे बघा, छान फ्राय झाले आहे दोन्ही पण बाजूने। आता काढून घेऊया। मी आता बाकीचे पण फ्राय करून घेते। रव्याचे वडे रेडी आहेत। करायला खूप सोपे आणि खूप चविष्ट पण लागतात। तर तुम्हीही अशा प्रकारे हे वडे करून बघा आणि मला कळवा कसे होतात ते। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।